भेलवाला पोळीवाला चपाती उसळवाला नाही ना याच्यात आपल्याकडे आता जागो भरपूर सगळे ब्लॉक कसे काळ्या वाटाण्याची उसळ. तुका काय दिला? उसळ काळा वाटाणा. काळ्या वाटाण्याची उसळ करतलं शी शिका माका ना आवडणार. नावाचे काळे वाटाणे रे ते तसे उकळले का हिरव्या वाटाण्याची कर. हिरव्या वाटाण्याची भारी लागते. नका हिरवे नको काळ्या वाटाण्याची काय ना भजना गेलं हिरव्या वाटाण्याची खरात रे खरात खाणे नाही काळ्या वाटाणे हिरव्या वाटाणे माका वेगळी करतो ह्याच्यात करतो समोशात करतो माहिती आयर करता हिरवे वाटाणे आरामात उकडतात. गुबगुबीत कर काळ्या वाटाण्याचं टेन्शन तुझ्यासारखे उडाव आहे गुबगुबीत. तुझ्याकडे काय माहिती आहे? किलो कांदे टमाटे 2 किलो कांदे 2 किलो टोमॅटो मीठ आणि कोथिंबीर इतके तुझ्याकडे. प्रभाताकडे चिरमुले शेंगदाणे आणि फरसाण. मीठ किती 2 किलो मिठाची 1 पिशवी आड मरे 1 पिशवी होती मिठाची. प्रभाताकडे चिरमुले 5 वाली प्रभाताकडे काय म्हणलं चिरमुले शेंगदाणे आणि फरसाण. म्हणजे शर्ट घेऊन येलो माझा मित्र मागे तुमका सांगलेले जरा लांब झाली आहेत फिटिंग करूची अटी येत आहेत म्हणजे तयारीच करतो आता मी फिरायला जाऊची पूर्णपणे. चल गेट वर जरा खुशो काय खुयचो पाया कॅचर पडलो जुन्या तोडो गेलो गमलो कोपऱ्याक. अरे माझं ना पाय दिसलो थोडो ना हे बघ रेशी दिसली हा दिसली रे जाना कोणतो पडलो हे बघ सर हे बघ वाईट माहिती सध्या घे हे बघ हो हा हा जाना कोणी मका नाही आणि मी काय ना ह्या करून नाही अरे हो. गुड मॉर्निंग मंडे नो सकाळचो नाश्तो वगैरे सकाळ झालेला फुल तयारी आपली झालेली आहे. गिरणाला जाऊची आपली बॅग आहे भरलेली तुमका दिसता बघा. आणि आईने सुद्धा आईने भरपूर तयारी केल्या माझी सगळी आईनं तयारी केल्या. काय घे कोणा कोणला येतं तर आजचो ब्लॉग 100% पडतलो. आजचो आणि कालचो ब्लॉग दोन्ही मिळून एक पडतलो ब्लॉग. तर आता सगळेजण जमतले सगळे देवळाकडे. आता किती जण आहात काय हा कसा काय हा कोणी कोणी कसे बॅगे हाडले ह्या सगळ्या मी तुमका थंयसर गेल्यावर दाखयतले. तुमका फक्त काय करूचा व्हिडिओ कंटिन्यू बघित राहायचे. फुल धमाल फुल मस्ती मज्जा येतली एकदम. काय सकाळीच काम चालू केलं माई अजून तोंड धुलेला नाही. काय माई तोंड नाही माई चाय पिऊ घे. फोन कर म्हणतोय आता गाडीत बसल्या त्या फोन घेऊन राहत पहिलो आणि उतरल्या आणि उभं राहू नको रेल्वे काय उडी मारू नको कडे उडी मारू जाते मी राहा नको बरं नाही सांगल्या ते सर राहू नको त्या भूतच बसणे निघाला आपण क्लिअरिटी बघ वा झाली तयारी येत तयारी करता काय रेडी ओके गाइस चलो हम लोग निकल रहे हैं गिरनार को जाने के लिए. बॅग बघणार की चावल्याची काय रे नाही माझी नॅनो माझ्या घेऊन गेलो. हा हा सांगा नको कसं बना कोण घेतले म्हणा. तू बघलो का कोणा मी घेतलं माझा गोलवाला ठरल्याप्रमाणे घेऊया मस्त वाटतं लावले कशी व्हिडिओ काढून MC स्टँड आणि ही 2 बस. तर म्हणजे ही असा दत्ताची बाय बाय दत्त लगीन करून खूप खुश आहे उडके म्हणून वगैरे. हो नेट झाले प्रवासात त्रास होतो पावडर किती राहिले सकाळी खरा सांग हे ते काय या राहिलंय असता सोल्युशन नो हा का मी कडेच दुकानात चालू करतो थोडे येणच नाही आता परत पुढचा प्रवासाला चांगली चष्मा काय हे बाबा ते अजून ते पिशेत ना त्यांचे का नारळ हे सगळं आमचा
सगळा ब्रिज घेतलेला आहे, भांड्याचा स्टँड हा, कपडे सुकवायचा स्टँड हा. डायरेक्ट गाडीत हो भांजीरा तुला टोपी बुतरू घ्या भाऊ. हाडल्या ना पिशवी खायची ती. आपल्या भावकीची पिशवी काढच्या कोणचा बिराड या भाऊ लगीन केला भाऊ लगीन केलं यस. मंडळी देवळात दिलो, पाया वगैरे पडा आता देवाक नारळ ठेवतो मंडळी आणि पुढच्या प्रवासात सुरुवात करतो. हो ही माझी ती दत्ताची प्रभाताची बॅग प्रभात होतो मध्ये आमच्या आवडा. काय रे शिवम हॉटेल सोंगाड्यावाला दिसतं ना. चला हे काम करा, मी ब्लॉगचं काम करतो. दे बघ दे बघ साडी कोणची ती ती काय तर म्हणजे मळगावला येलो आम्ही आता वाजले 10:30. मला नेक्स्ट टाइम जर तुमका वगैरे जाऊचा असला फिराक तर तुमका नक्की कळतला, कारण आता बरोबर 10:30 वाजले मळगावला पोहोचलो. त्याच्यानंतर आता किती वाजता ट्रेन येतात आता तुमका मी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर कणकवलीसून जरा लेट प्रवास आहे आमचो, 2 ते 3 तास लागतले. तोपर्यंत आता मी नाश्ता वगैरे करून घेतो. सगळे एकत्र करून कोणाकडे रवले मी देऊचोय मळगाव रेल्वे स्टेशनला आम्ही थांबलो हा. ट्रेन आमची जरा लेट आहे, तोपर्यंत आम्ही नाश्ता करूच्यासाठी इथं दिलो हा. आणि सगळेजण बसले नाश्ता करूच्यासाठी वेटिंग करतात. मित्र रेडी करतात, जो आमच्याकडे आता फिरायला येतात त्याचाच आपला हॉटेल हा. तर आता डिशी रेडी करतात, आता तुमका दाखवायचंय झाला रे. मिसळ पाव चांगलेले आहे सगळ्यांका. आपले सगळेजण हेल्प करतात नाश्त्यासाठी. चौकास या का चाय तुझी रवली हे मस्त नाश्ता होता, एक नंबर. तर म्हणजे नाश्ता वगैरे करून झालो, आवडलो नाश्ता सगळ्यांका. दिले का शुभम पैसे. ट्रेन इलेली 11:15 वाजता आम्ही बरोबर ट्रेनमध्ये बसलो. आता आम्ही चाललो कणकवलीसून नंतर परत लेट ट्रेन हा. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. सगळेजण बसले आहेत पाठकडे. बघा माहीत नाही आवाज येता का नाही, कारण माईकसुद्धा आपल्याकडे नाही. माईक जो होतो तो एका कनेक्ट जाणार नाही. सीट आहे बघा माझ्याकडे जी होती ती लाईटनिंग केबल होती, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला माईकचं. बरोबर आता 12:20 झाले आणि आम्ही कणकवलीत पोहोचलो. सगळेजण चालतात पाठकडे आहोत पुढे आहोत. तर इतको टाइम आमका बरोबर कणकवलीत पोचायला लागलो. तर म्हणजे जेवणाची तयारी पूर्णपणे झालेली आहे. सगळेजणांनी आपल्या आपली प्लेटी बाहेर काढलेली आहेत आणि आता आम्ही जेवतो सगळेजण. पाठकडे पोरग्या बोलतात, त्याच्यामुळे ऐका घेता का नाही ऐका घेणार काय एक कळणार नाही. रेल्वेवाला पोरग्या बोलता. एक पोळी खा मध्ये तर म्हणजे 2:05 आलेली आहे आणि आम्ही सगळेजण झपकन उठलो, कारण आता आमची ट्रेन.
गावला तुमचं वाटत गेलो हे काय म्हणतो तुमचं किती आणलं असं दत्त्यासाठी प्यायला तुमचं मरे ते येतं जेवणीला जेवण हाँ ऑर्डर किया ऑर्डर था हमारा एक ऑर्डर किया था नंबर 42 हाँ ये लो मिला ना ओके 550 चल चल प्रभात जाऊया ग्रेव्ही मिळालेली आहे आणि आता आम्ही पोटभर जेवतो चल चल आमच्या डब्यात घेऊन जाऊया हिला जेवण जेवणीला चल जड्या 50 चपाती अरे ती सकाळची बरणी आली ती पोळी आणि टायमारच लागलो उसळीची बरणी गावणार सगळे दोन आम्ही सुटतो उसळीची बरणी गावणार नाही उसळीची बरणी गावणार नाही खाऊ काय ये मरे वर ये मरे एकच पोळी लोणचं आणि आम्ही हात लावून आणलेली बघ लोणचं बघा सागराची भाषा आमच्या बापासारखी आडगी बहीण लागला तरच जेवायचा जेवण जबरदस्त जेवण आपलं आता रेडी व्हायचा सगळ्यांना जेवते खूप मजा येतात झालो जेवण तयार करतो मंडळी जेवण झाला तसा आम्ही मस्तपैकी निजान दिलो उद्या सुद्धा आम्ही जाम मजा करतो त्यासाठी भेटू आम्ही नेक्स्ट व्लॉग मध्ये धन्यवाद.